Hello guys, and finally the day has arrived. आम्ही कॅम्पिंगला चाललो आहे आणि ऑलमोस्ट सगळी पॅकिंग झालेली आहे. आम्ही सगळ्या गोष्टी आता कारमध्ये ठेवलेल्या आहेत. कार खचाखच भरलेली आहे. आम्ही थोडं ओव्हर पॅकिंगच केलं आहे, पण या की लहान मुलांबरोबर तुम्ही जेव्हा जाता तेव्हा आपल्याला असं वाटतं की नाही, आपल्याला कुठला इनकन्व्हिनियन्स होऊ नये, त्यामुळे तुम्ही बऱ्याच गोष्टी घेता आणि आमचं पण तसंच झालं. आम्ही भरपूर गोष्टी घेतल्यात आणि त्यामुळे आमची गाडी एकदम पॅक झालेली आहे. पण हो, आम्हाला वाटतंय की खूप मजा येणार आहे. अँड हिअर यू गो. कारच्या ट्रंकमध्ये असे आम्ही बॉक्सेस पॅक केलेले आहे, डे 1 डे 2, जेणेकरून सगळं एकदम काढायला लागतं नाही. इथे ब्रेड आणि चिप्स, डेलिकेट आयटम प्लस बेडिंग, अशा प्रकारे सगळी कारची ट्रंक पॅक झालेली आहे. मागच्या सीटवर कार सीटच्या एका साईडला कम्फर्टर ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला आमची कपड्यांची बॅग. ऑलमोस्ट 12 वाजलेत आणि आम्ही निघालेलो आहोत. इथून 1 hour and 20 minutes दाखवतं आहे. सो आम्ही 1:30पर्यंत पोचू असं वाटतंय. पण बघू आता. वेदर खूपच छान आहे आणि त्यामुळे जरा छान वाटतंय, थंडीतनं बाहेर आल्यासारखं जरा. आणि हो, आम्ही इथं आलेलो आहोत कॅम्पसाईटवर. इथे रजिस्ट्रेशन करून टॅग घ्यायला आणि चेक इन करण्यासाठी आम्ही इथे थांबलो आहे. ही आजूबाजूला छान अशी कॅम्पसाईट दिसते. खूप घनदाट जंगल आहे आणि ही आमची प्रॉपर कॅम्पसाईट आहे की जिथं छान आहे, कोझी आहे, क्लीन आहे, की जिथे छान 2 टेंट आरामात बसू शकतात आणि 2 कारसुद्धा बसू शकतात, एवढी जागा आहे. छान असं झाडे, घनदाट जंगल, छान गार वाटते, मस्त सूर्यप्रकाश येतोय, त्यामुळे थंडी नाही वाजणार आम्हाला इथे. अशी कॅम्पसाईट. इथं कॅम्पफायरसाठी जागा आहे. आम्ही वूड घेतलेले आहेत, त्याच्यामुळे वी आर ऑल सेट. रजिस्ट्रेशन करतानाच वूड घेतलेत आणि ह्या आम्ही इथे पिकनिक चेअर पण लावलेल्या आहेत, तिघांसाठीच्या 3. टेंट अजून लावायचं आहे. आम्ही सामान एक गाडीतनं बाहेर काढतो आहे. हे पिकनिक टेबल आहे, छान स्पेशियस आहे. इथे 4 जणं आरामात बसू शकतात, 4-5 जणं, प्लस सगळं फूड वगैरे आपण ह्याच्यावर ठेवू शकतो. आम्ही जो गॅस स्टोव आणणार आहोत, तर तो सुद्धा आम्ही त्या पिकनिक टेबलवरच ठेवायचा विचार करतो आहे. आणि हो, जो आम्ही हॅमॉक घेतलेला त्याला एकदम बेस्ट अशी जागा मिळाली आणि त्यामुळे इथे आम्ही हॅमॉक लगेच लावून टाकला आहे. तर हे शेजारी दुसरी कॅम्पसाईट आहे आणि एकदम सेफ वाटतं इथे, कारण आजूबाजूला खूप लोक आहेत. मेमोरियल डेचा वीकेंड प्लस खूप छान वेदर असल्यामुळे सगळीच लोकं कॅम्पला बाहेर आलेली आहेत आणि हे आमच्या शेजारचे जे लोक आहेत त्यांचे टेंट्स आहेत इथे. त्यामुळे अजिबात फॉरेस्ट जरी असलं तरी अजिबात इथे अशी भीती वाटत नाही आहे किंवा आपण खूपच आयसोलेटेड आहोत असं वाटत नाही आहे. आणि हे टेंट सेटअप करायला सुरुवात केलेली आहे. टेंट सेटअप करणं हा सुद्धा एक टास्कच आहे, पण हा जो टेंट आहे हा आधी आम्ही 2 वेळेला वापरलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला एवढं डिफिकल्ट गेलं नाही. आम्ही खाली जो टार्प आणलेला होता तर तो घातला, कारण डायरेक्ट टेंटला खराब होऊ नये तो, किंवा कधी कधी जमीन ओली असते आणि ती ओली जमिनीमुळे आत ओल येते आणि मग थंडी वाजते, त्यामुळे त्या टार्पवर आम्ही टेंट सेटअप केलेला आहे. टेंट थोडा जवळजवळच लावला आहे, कारण इथे एकाच गाडीला पार्किंगसाठी अलाउड आहे, त्यामुळे आम्हाला 2 गाड्या जर आम्हाला लावायच्या असतील तर थोडी जागा हवी, म्हणून आम्ही असा टेंट लावला आहे. आणि छान मस्त असा प्रकाश येतो आणि खूप छान वाटतं एकदम. तर इथे हा रोड आहे आणि हो, ही आईस्क्रीम गाडी. इथे खूप मुलं आहेत, त्यामुळे अर्थातच आईस्क्रीम गाडी आली इथे. आणि तसंच इथेही खूप गरम होत होतं, एकदम हॉट वेदर होतं, त्यामुळे आम्ही वॉटरमेलन कट करायचं ठरवलं आणि हे असं छान रेड रसरशीत असं वॉटरमेलन दिसतं आहे. त्याच्यावर सॉल्ट आणि पेपर घालून आता खायचा प्लॅन आहे.
कॅम्पसाईटपासून जवळच एक छोटंसं पॉन्ड आहे असं आम्हाला कळालं, त्यामुळे आम्ही लगेचच इथे आलो. आमच्या कॅम्पसाईटवर खूप ऊन येत होतं आणि तिथे खूप गरम होत होतं. त्यामुळे इथे आल्यावर जरा बरं वाटतं आहे, कारण इथे पाणी आहे, आजूबाजूला झाडं आहेत, त्यामुळे हवेत एक छान गारवा आहे आणि प्रसन्न वाटतं आहे. त्यानंतर थोड्याच वेळात आम्ही परत कॅम्पसाईटवर आलो आणि आमची जेवणाची तयारी चालू झाली. कारण काळोख पडायच्या आत आम्हाला सगळं आवरून रॅपअप करून कॅम्पफायरच्या शेजारी बसायचे, कारण एकदा काळोख झाला की इथे काहीच दिसणार नाही आहे. कॅम्पफायरसुद्धा लागलेली आहे. खरं तर कॅम्पफायर लावणं हा सुद्धा एक ट्रिकी टास्क आहे. पण आम्ही यावेळेला झाडाचे ट्विग्स आणि काही कोळ टाकला आहे, त्यामुळे एवढे छान आपल्याला दिसतं आहे. याच्या आधी 2 वेळेला आम्ही जे कॅम्पला गेलेलो तेव्हा आमची फायर एवढी छान अजिबात झाली नव्हती आणि दिसते आहे पण खूप छान. आणि आता हळूहळू थंडी पडायला लागलेली आहे, त्यामुळे आम्ही आमची चेअर इथे घेणार आणि जेवणाच्या प्लेट घेऊन इथेच आम्ही बसणार आहोत आता. तर अशा पद्धतीने आजच्या दिवसाच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज झालेल्या आहेत आणि आता हळूहळू काळोख होईल, मला व्हिडिओसुद्धा काढता येणार नाही आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पण हो, स्टे ट्यून. आम्ही आता ही कॅम्पफायर आमचे सगळे आजच्या दिवसाची वूड संपेपर्यंत आम्ही या कॅम्पफायरच्या शेजारीच बसणार आहोत. असंच गप्पा करू आम्ही आणि नंतर टेंटमध्ये झोपून जाऊ. तर तोपर्यंत स्टे ट्यून. बाय बाय.